पोलीस दलात 21 वर्ष सेवा केली आहे, त्या अनुभवाच्या आधारे काम करीन। आयुक्त म्हणून प्रथमच काम करीत आहे। शहरातील गुंडांची कुंडली तयार करून कारवाई होईल। दर बुधवारी गुन्हेगारांची परेड घेईल। शहरातील प्रत्येक नागरिक माझा नातेवाईक असेल, प्रत्येक गुंड माझा वैयक्तिक दुश्मन असेल, अशा शब्दात आपल्या कामाची दिशा नवे पोलीस आयुक्त विश्वास नागरे पाटील यांनी आज स्पष्ट केली। शहराचे पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी आज पदभार स्वीकारला, त्यानंतर ते बोलत होते। लोकांच्या समस्यांचा, गाऱ्हाण्यांचा, अडचणींचा, प्रश्नांचा अभ्यास करून त्यांच्यासाठी मग ते व्यवस्थितपणे टेलरमेड पोलिसिंग देणं। एखादा रोग असतो आणि त्याला मग आपण एकच सगळ्या रोगांना इलाज केला तर कॉम्प्लिकेशन्स होतात, तसं न करता डायग्नॉसिस त्या त्या एरियाचं व्यवस्थित प्रॉब्लेमचं करणं आणि त्या डायग्नॉसिस झालेल्या पद्धतीप्रमाणे तिथं अभ्यास करून कशा पद्धतीनं तिथं उपचार करता येतील या दृष्टीनं पोलिसिंग देणं। भद्रकाली पोलीस स्टेशन मध्ये वेगळे विषय आहेत, पंचवटीमध्ये वेगळे आहेत, नाशिक रोडला आणि उपनगरामध्ये वेगळे आहेत। तर मी थोडक्यात सरांकडून ब्रीफिंग घेतलेलं आहे, परंतु त्या त्या भागाचा व्यवस्थित अभ्यास करणं ही प्रायोरिटी राहील। कुठलाही आतताईपणाचा किंवा कुठल्याही पद्धतीचा इमॅच्युअर अशा पद्धतीचा पोलिसिंगचा प्रयोग केला जाणार नाही। जे काही बेसिक प्रोफेशनल पोलिसिंगचे भाग असतात तेच व्यवस्थितपणे अखत्यारीत जे आमचे अधिकार आहेत त्याच्या अंमलबजावणी त्याची केली जाईल। मोर इम्पॉर्टंटली सगळ्यांना विश्वासात घेऊन पोलिसिंग करण्याचा प्रयत्न राहील। ऑफकोर्स त्यात कुठलेही कॉम्प्रोमाइजेस चुकीच्या गोष्टीवर होणार नाही त्याची दक्षता घेतली जाईल, परंतु लोकप्रतिनिधी असतील, जनता असेल, मीडियाचे काही व्ह्यूज असतील, त्या सगळ्यांचा अभ्यास कंटिन्युअस स्वरूपात केला जाईल आणि त्यानंतर मग जे काही मेजर आणि मायनर काही प्रयोग करण्याचा आमच्या डोक्यात आहे। कारण मी आता 3 वर्ष पश्चिम महाराष्ट्राचा आयजी होतो आणि कोपर्डीच्या बॅकड्रॉपवरती मी चार्ज पश्चिम महाराष्ट्राचा घेतला होता। आंदोलनं खूप मोठ्या प्रमाणावर आरक्षणाच्या दृष्टीनं आपल्याकडेही झाली, पण पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर फोकल पॉईंट होता। कोरेगाव भीमाचं एक मोठं पार्श्वभूमी तिथं होती, तर त्या अनुषंगाने काही बेसिक गोष्टी ज्या तिथं यशस्वी करण्यात यश आलं त्यात ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेट जे पुणे ग्रामीण आहे, सातारा, सांगली, सोलापूर या 5 जिल्ह्यांमध्ये आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा जवळजवळ 139 टोळ्यांना मोका आम्ही लावू शकलो 2 वर्षाच्या काळामध्ये, ज्यात 832 क्रिमिनल्स ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेटमधले। कारण सगळ्यात महत्वाचं चॅलेंज असतं ते संघटित गुन्हेगारी आणि ती नेक्सेसमध्ये चालत असते।